प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। वजन कमी करण्याचे सर्व उपाय करून कंटाळला असाल, तसंच काटेकोरपणे डाएट फॉलो करूनही काहीच फायदा होत नसेल, तर एकदा सफरचंद खाऊन पाहाच। जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल आणि सकाळच्या डाएटमध्ये काय खावं या विचारात असाल, तर आता विचार करणं सोडून द्या। तुम्ही दररोज सकाळच्या डाएटमध्ये सफरचंद खाऊन वजन कमी करण्याच्या प्रक्रियेचा वेग वाढवू शकता। आता तुम्ही विचारात पडला असाल की असं खरंच शक्य आहे का? दररोज सफरचंद खाल्ल्यानं वजन कमी होतं का? जाणून घेऊयात वजन कमी करण्यासाठी कोणतं सफरचंद खाणं फायदेशीर ठरतं त्याबाबत। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। तसं तर सफरचंदाबाबत आपण सर्वच एक गोष्ट नेहमी ऐकतो की एन ॲपल अ डे कीप डॉक्टर्स अवे। म्हणजेच जर आपण दररोज एक सफरचंद खात असू तर असे अनेक आजार दूर राहतात। बऱ्याच बाबतीत असं दिसून आलंय की सफरचंदावर कीटकनाशकं फवारलेली असतात। अशावेळी साल न सोलता सफरचंद खाणं आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकतं। तज्ज्ञांच्या मते प्रथम सफरचंद धुवावं आणि नंतर त्यांना एका तासासाठी पाण्यात भिजवत ठेवावं। नंतर त्या सालीवरील कीटकनाशक आणि मेणाचा थर काढून टाकण्यासाठी त्यांना कोमट पाण्यानं 2 ते 3 वेळा धुवावं। सफरचंदाच्या सालीमध्ये विरघळणारे आणि न विरघळणारे दोन्ही प्रकारचे फायबर असतात, ज्यांचं नियमितपणे सेवन केल्यास बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते। या व्यतिरिक्त विरघळणाऱ्या फायबरमुळे आपलं पोट बऱ्याच वेळासाठी भरलेलं राहतं आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होतं। फायबर आपल्या आतड्यात असणाऱ्या अनुकूल बॅक्टेरियांच्या वाढीसाठी देखील मदत करतं। सफरचंदामध्ये आढळून येणारी पोषक तत्व, सफरचंदाचं सेवन दररोज करण्याचा सल्ला फक्त वडीलधारी माणसंच नाही तर डॉक्टर्सही देतात, परंतु आपण असं अजिबातच करत नाही। पण जर तुम्ही सफरचंदामध्ये आढळून येणाऱ्या पोषक तत्वांबाबत जाणून घेतलं तर दररोज एक सफरचंद नक्की खाल। सफरचंदामध्ये फायबर आणि व्हिटॅमिन्स मुबलक प्रमाणात असतात, जे वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात। सफरचंदामध्ये सोडियमचं प्रमाण अत्यंत कमी असतं। शरीराला आलेली सूज आणि लठ्ठपणाचं मुख्य कारण शरीरात असणारं सोडियम अधिक प्रमाण आहे। काही लोकांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढल्यानेही त्यांना लठ्ठपणाचा सामना करावा लागतो। जर तुम्ही वजन कमी करण्याच्या हेतूने डाएट प्लॅन करत असाल तर सफरचंद तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरेल। सफरचंदामध्ये वेगानं वजन कमी करण्यासाठी अनेक गुणधर्म आढळून येतात। जर तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी एका सफरचंदाचं सेवन करत असाल तर शरीराला आवश्यक फायबर आणि पोषक तत्व मिळतात, यामुळे तुम्हाला बराच वेळ भूकही लागणार नाही। सकाळच्या नाश्त्यामध्ये पोषक तत्वांचं सेवन करण्यासोबतच थोडंसं फॅट्स नसल्यामुळे हे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं। एक बाउल कापलेल्या सफरचंदामध्ये 65 कॅलरीज असतात, तसेच अजिबात फॅट्स नसतात। तसंच एका मध्यम आकाराच्या सफरचंदामध्ये 110 कॅलरी असतात। अनेक आजारांपासून दूर ठेवतो सफरचंद। अँटीऑक्सिडंट सफरचंदांमध्ये मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे कॅन्सर, डायबिटीज, अल्झायमर, पार्किन्सन्स यांसारख्या आजारांपासून बचाव करण्यासाठी सफरचंद फायदेशीर ठरतं। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।